आले आले या या अरे त्याच्या पिसवाले आणलं. काय पिसवाले आणले गहून डाळ ये ग बना बना काय किती पिकल माहिती आहे. हा गुड आहे. हा एवढा हो तेवढा गुळ टाकशील नाही का? कमी गोड थोड कर. मुरब्बा आणि आवळ्याचा आचा मग दोन ठिकाणी लागते गुड.
फार छान.
जेवली? फोटो काढ. जेवली का गाई? हो. काय जेवली? डाळ वांगी. हो काय हो. झाले काम? नाही, आता तुम्ही आज मुलांचे काम झाले. घे खाते काय घे हं? घे नका घे ना गं, घे नाही घे 2-3 घे राहू दे ना. घे ना. खाऊन बघ बरं कसं झाला. बरं आहे. कसं झालं बरं आहे. भाजलं ग हे चुलीमध्ये, हं? तणीस मध्ये नाही का, त्याच्यामध्ये भाजलं. असं? हो काय तरी साना भाजा. हो तणीस आणायचं भाजायचं मस्त मस्त वाटते. लागते. हा डुंगरीला लागत मागं नाही तर. अच्छा. काय जेवला तुम्ही? मी काय बनवलं, आलू वांगे डाळ. आलू आहे डाळ. झालं ना, जमलं ना. जमला जमला. हा. छान वाटत आहे ना भाजलेला. छान लागते.